हॅलो फ्रेंड्स, माझं नाव उदय पिटकुले. मी 2022-2023 PO सिलेक्ट झालेलो आणि मी माझं स्टडीचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करू इच्छितो. आणि प्रिलिममध्ये मोस्ट इम्पॉर्टंट मॉक्स अटेम्प्ट करणं इम्पॉर्टंट असतं. सो तुम्ही जास्तीत जास्त मॉक द्या, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. आणि मेन्समध्ये सुद्धा मॉक देणं इम्पॉर्टंट असतं, पण मेन्समध्ये ॲक्च्युअलमध्ये एक्झाममध्ये क्वेश्चन्स असे येतात की जे भरपूर लेंदी असतात. तर तुम्हाला ते पझल सोडवायचे ते पझल तुम्ही प्रिफर करा जे शॉर्टकटमध्ये आहे किंवा शॉर्ट आहे. ते म्हणजे रीड करायला आणि ते सॉल्व करायला आपल्याला इझी जातं आणि लवकर अटेम्प्ट करता येतं. आणि इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही तुमचं जो ग्रॅज्युएशन तुम्ही केलं आहे त्यामध्ये थोडा बहुत तुमचा बेसिक क्लिअर करा, कारण की जर तुम्ही ते क्लिअर केलं म्हणजे बेसिक क्लिअर केलं की तुम्हाला तेवढं कॉन्फिडन्स येतं आणि ग्रॅज्युएशनमध्ये नक्की तुम्हाला त्याबद्दल प्रश्न विचारतील. प्लस तुम्ही तुमचं बँकिंगचा पण अवेअरनेस ठेवा. अँड आय एम व्हेरी थँकफुल टू Siddhartha Logic for conducting interview, which was very helpful for me for my actual interview, and it has really helped me a lot in order to gain some confidence, which is very important.